तुम्ही केलेली पनीर बुर्जी कोरडी होते का? ढाब्यावर जशी मिळते तसं टेक्स्चर आणि चवही येत नाहीये का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण जशी ढाब्यावर बनते तशी परफेक्ट अमृतसरी स्टाईल पनीर बुर्जी करणार आहोत. बऱ्याच वेळेला पनीर बुर्जी डब्यात नेल्यानंतर खाताना ती खूप कोरडी लागते आणि खायला मजा येत नाही. तर ही रेसिपी ट्राय केल्यानंतर तुमची पनीर बुर्जी एकदम जशी ढाब्यावर होते, एकदम मॉइस्ट, मसालेदार आणि खायला पण तितकीच टेस्टी होणार आहे. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर परफेक्ट अमृतसरी स्टाईल पनीर बुर्जी करण्यासाठी आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला एक बेसनाचा घोळ किंवा स्लरी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. या मिक्सिंग बोलमध्ये सर्वप्रथम आपल्याला 3 चमचे भाजलेलं बेसन घालायचं आहे. बेसन ॲड करून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये साधारण एक पाव वाटी दही घालायचं आहे. दही आंबट नसलं पाहिजे आणि एकदम फ्रेश दही आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण धणे पावडर ॲड करणार आहोत. सो साधारण एक 1.5 चमचा धणे पावडर आहे. हळद ॲड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी ॲड करायची आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडं दूध घालायचं आहे. आणि दूध घालून हे जे सगळे जिन्नस आहेत किंवा हे सगळे मिश्रण आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ह्याची स्लरी करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी कडलेलं तेल घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. आणि ही व्यवस्थित मिक्स झाली की हे जे मिश्रण आहे हे आपल्याला या स्लरीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपली मसालेदार बेसनाचा घोळ किंवा बेसनाची स्लरी रेडी झालेली आहे. आता आपण पुढची कृती बघू. सर्वप्रथम कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत आणि तेलासोबतच आपल्याला थोडं बटरसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तेल छान तापलं याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्हाला ॲज अ खवय्ये म्हणून कुठली बुर्जी आवडते? पनीर बुर्जी आवडते की अंडा बुर्जी आवडते? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कांदा व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आवडीनुसार आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची. किसलेलं आलं सुद्धा आपण याच्यात घालून घेणार आहोत. मिरची आणि आलं व्यवस्थित परतलं गेलं की याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो पण मऊ झाला पाहिजे. टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण ही जी बेसनाची स्लरी केली होती किंवा घोळ केला होता तो व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. थोडं पाणीसुद्धा आपल्याला घालायचं आहे. आणि ही जी स्लरी आहे किंवा हा जो घोळ आहे हा व्यवस्थित कांदा टोमॅटोच्या मिश्रणमध्ये आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. मिश्रण जसं शिजत जाईल तसं तसं ते आळत जाणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. सो आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित हा घोळ शिजवून घ्यायचा आहे. ह्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आली त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. किसायची गरज नाही आहे, फक्त हाताने तुम्ही क्रम्बल केलं तरी चालणार आहे. ओबडधोबड असलेलं पनीर खूप छान टेक्स्चर देतं या भाजीला. सो सगळं पनीर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीर ॲड करायची आहे थोडी या स्टेजला. मीठ चवीनुसार आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. मी हातानेच घालणार आहे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दिसायला खूप सुंदर दिसते आणि कलर पण खूप सुंदर येतो. आणि ह्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला हे पनीर थोडं शिजवून घ्यायचं आहे. आणि हळूहळू जशी भाजी शिजत येणार आहे, बुर्जी शिजत येणार आहे, तशी तशी ती टेक्स्चर तिचं थोडंसं आकसलं जाणार आहे आणि थोडी अशी घट्ट होणार आहे. आणि मग आपण ही सर्व करायला रेडी होऊन जाईल. साधारण 2 मिनटं मी पनीर बुर्जी शिजवून घेतलेली आहे. सर्व करण्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये थोडा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आणि फायनल टच म्हणजे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला ॲड करायची आहे. जरी तुम्हाला ही बुर्जी आता थोडी पातळ दिसत असेल तरी जशी ती थोडी थंड होईल आणि तुम्ही सर्व कराल तोपर्यंत ती व्यवस्थित आकसली जाते आणि छान मॉइस्ट असं टेक्स्चर तिला येऊन जातं.
तर बघितलं मित्रांनो, अमृतसरी स्टाईल परफेक्ट अशी पनीर बुर्जी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा घरी करून नक्की बघा आणि त्याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशा प्रकारे जर तुम्ही पनीर बुर्जी केली तर 100% सांगतो की कोरडी पडणार नाही आणि खायला पण खूप मजा येईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. म्हणजेच दर शुक्रवारी मी व्हिडिओ कधी अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस करणार नाही. चला आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.